पवित्र ऑइलमध्ये आपले खूप खूप आणि अगदी मनापासून स्वागत आहे. आणि आज मी साखरेचा गोड भात बनवणार आहे. चला तर मग आपण गोड भात बनवूया. त्यासाठी मी इथे 2 वाटी कोलम तांदूळ घेतले आहेत, स्वच्छ धुवून. साखर घेतली आहे, 4 चमचे खोबऱ्याचा किस घेतला आहे, 6 बदाम कट करून घेतले आहेत, 6 काजू घेतले आहेत, 4 ते 5 पिस्ता कट करून घेतले आहेत आणि पाव चमचा वेलची पूड घेतली आहे, मनुके घेतले आहेत, थोडीशी दालचिनी घेतली आहे, एक हिरवी वेलची, 4 ते 5 लवंग, 4 ते 5 केसरचे धागे दुधामध्ये भिजवून घेतले आहेत, साजूक तूप घेतले आहे, मीठ घेतले आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन छान गरम झाला आहे. आता आपण पॅनमध्ये तूप घालूया. तूप छान गरम झाले आहे. लवंगा, दालचिनी, हिरवी वेलची घालूया. बदाम, काजू, मनुके, पिस्ता आणि सुकं खोबरं सर्व मिश्रण छान परतून घेऊया. सर्व मिश्रण छान फ्राय झाले आहे. आता यामध्ये आपण धुतलेले तांदूळ घालूया. दोन मिनिट छान परतून घेऊया. तांदूळ ड्रायफ्रूट छान परतल्यानंतर यामध्ये आता आपण 4 वाटी गरम पाणी घालू. आणि 10 मिनिटं फुल गॅसवर भात शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेले आहेत. पहा भात किती छान मोकळा झाला आहे. आता चेक करूया शिजला की नाही. पहा भात छान शिजला आहे. आता यामध्ये आपण साखर घालूया. आणि छान मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. आणि केसरचे दूध घालूया. आणि चवीपुरतं मीठ घालूया. एक मिनिट छान परतून घेऊया. वेलची पूड घालूया. सर्व मिक्स करून घेऊया. लो फ्लेमवर 2 मिनिटं कव्हर करून ठेवूया. पहा भाताला कलर किती सुंदर आलेला आहे आणि हा खायला पण खूप स्वादिष्ट लागतो. आता गॅस बंद करूया. आता आपण हा गोड भात बाउलमध्ये काढूया.
थोडेसे ड्रायफ्रूट घालूया. हा गोड भात झटपट बनवून तयार होतो. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चांगलं खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.